नमस्कार, मी अभिषेक आरगडे कराडवरून आलेलो आहे. मी शर्वरी मोटर्सची ॲड इंस्टाग्रामला, फेसबुकला बघितली होती. आधीचा कलर पूर्णपणे डल झालेला गाडीचा आणि गाडीला रस्टिंग पण जास्त होतं. तर आता आम्ही शर्वरी मोटर्सला गाडी सोडली होती मागच्या महिन्यात.
नमस्कार, मी अभिषेक आरगडे कराडवरून आलेलो आहे. आपली गाडी इथं शर्वरी मोटर्सला सोडली होती मागच्या महिन्यात. त्यांचं काम वगैरे चांगलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या गाडीचा आधी कलर होता ब्लॅक कलर, तो भरपूर प्रमाणात डल झालता कलर. गाडीचा कलर वगैरे उडलेला, बोनेटवरचा वरचा पूर्ण. गाडीला रस्टिंग वगैरे होतं. यांची ॲडव्हर्टाईज मी इंस्टाग्रामला फेसबुकला बघितली होती. ती बघून मी इथं शर्वरी मोटर्सला आलो बारामतीला. त्यांच्याकडे गाडी आपण सोडलेली कामासाठी 1 महिन्यापूर्वी. त्यांचं काम आता पूर्ण झालेलं आहे. गाडी आपल्या मनासारखी, ॲक्च्युली मनाच्या बाहेरच, अपेक्षेच्या बाहेरच गाडी चांगली झालेली आहे. घरच्यांना सुद्धा व्हिडिओ कॉल करून दाखवला मी. घरच्यांचा पण आनंद भरपूर झालेला आहे घरच्यांना. त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त गाडी आपली चांगली झालेली आहे. शीट कवरचं पण आपण काम केलेलं आहे इथं. शीट कवर आधी खूप असे म्हणजे फाटलेले किंवा जास्त जाम झालेले, तर ह्यांच्याकडे शीट कुशन वगैरे मस्त झालेत, पूर्ण असं सॉफ्ट. बसताना पण असं आपलं सॉफ्ट वाटायला लागले, एकदम चांगले झालेले आहेत, उत्कृष्ट पद्धतीचे. धन्यवाद शर्वरी मोटर्स. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गाडी पाहिल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या मनात हाच प्रश्न येईल की नवीन गाडीची डिलिव्हरी आहे का? तर नाहीये. ही गाडी 2017ची मारुती सियाज आहे. दिसताना ही गाडी नवीन वाटते, पण ही आता आम्ही नवीन केलेली आहे. गाडी ज्यावेळेस आली होती थोडी अवस्था त्याची खूप जास्त खराब होती, तर कस्टमरनी कराडवरून गाडी आली होती आमच्याकडे, आणि कस्टमरने आमचे व्हिडिओ पाहून हाच विचार केला होता की मला सुद्धा माझी जी सियाज आहे तिला मला नवीन लुक आणायचं आहे, नवीन सारखी. जशी मी गाडी डिलिव्हरी घेतली होती शोरूम मध्ये त्याच पद्धतीने मला गाडी करून हवी. तर त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही सेम गाडी, म्हणजे सेम जशी आपण शोरूम मधनं घेतो तशीच गाडी करून दिलेली आहे. अगदी कंपनीचा जो कलर असतो, जो OEM कलर जो आपण म्हणतो, तोच कलर या गाडीला हे केलेला आहे. गाडी जर बघताल, आता बऱ्याच वेळा असं होतं ना की व्हिडिओ मधनं आम्हाला दाखवता येत नाही की गाडी कशी चांगली झाली, पण समोरून जर पाहिलं ना तर लक्षात येतं ही गाडी तर नवीनच दिसते. Thank you.